जय शिवराय भावांनो, मी भावेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो bhaveshpatilgfx या चॅनलवर। जे कोणी चॅनलवर फर्स्ट टाइम असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, कारण आपण चॅनलवर याच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि बॅनर एडिटिंगचे व्हिडिओ पाहत असतो। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, सोबत बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल। तर भावांनो, ही आपली इंस्टा आयडी आहे। ज्यांनी अजून आपल्याला इंस्टाग्रामवर फॉलो केलेलं नसेल ते आपल्याला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता। जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यात किंवा बॅनर एडिटिंग व्हिडिओ एडिटिंगमध्ये काही अडचण असल्यास मी तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन मी इंस्टाग्रामवर देईल, त्यामुळे तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता। तर भावांनो, मला भरपूर कमेंट्स आल्या आणि व्हॉट्सअपवर देखील आणि इंस्टाग्रामवर देखील मेसेज आले की gplink आम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यात अडचण येते, तर त्यामुळे gplink मटेरियल कसे डाउनलोड करायचे यावर तू लवकर व्हिडिओ टाक। त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना सांगणार आहे की gplink सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल कसे डाउनलोड करायचे। तर चला, तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यापुढे कुठलीही gplink मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण येणार नाही। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर चला, मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। तर भावांनो, मी जी तुम्हाला डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो ती तुम्हाला क्रोममध्ये ओपन करून घ्यायची। तर बघा, मी या ठिकाणी ती पेस्ट करतोय। तर आपण ह्या ठिकाणी ती लिंक ओपन करणार आहे क्रोममध्ये। तर पाहू शकता तुम्ही, आपण क्रोम ओपन केलेलं आहे। तर त्यानंतर आपल्याला या व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे। तर पाहू शकता, या प्रकारे व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे। आपण नेक्स्ट पेजवर पोहोचू। त्यानंतर आपल्याला इथं एक कॅपचा जो म्हणता आपण त्याला आपल्याला चेक करायचं आहे। तर पाहू शकता, याप्रमाणे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे। नंतर परत स्क्रोल डाऊन करून या कंटिन्यू या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे। तर पाहू शकता तुम्ही, कंटिन्यू या ऑप्शनवर आपण क्लिक केलं आहे। त्यानंतर आपण एक वेगळ्याच पेजवर पोहोचतो, म्हणून आपल्याला एकदा बॅक करायचं आहे। तर आपण एकदा बॅक केलं की मग पाहू शकता तुम्ही, आपल्याला इथं एक ॲड पर या ऑप्शनवर अनलॉक लिंक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। तर त्यानंतर परत एकदा बॅक जायचं आहे आपल्याला, आणि त्यानंतर हे पूर्ण झाल्यावर आपल्याला इथं गेट लिंक नावाचं ऑप्शन भेटेल, त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे। तर पाहू शकता तुम्ही, याप्रमाणे प्रोसेस होते। याप्रमाणे पहा, गेट लिंक नावाचं ऑप्शन आलेलं आहे, त्यावर आपण क्लिक करणार आहोत। तर याप्रमाणे क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला बॅक जायचं आहे, आणि त्यानंतर बॅक गेल्यानंतर आपल्याला आपली झिप फाईल भेटते। तर या प्रकारे आपण झिप फाईल डाउनलोड करू शकता। तर या प्रकारे आपल्याला gplink मटेरियल डाउनलोड करायचं आहे। जर तुम्हाला अजूनही gplink मटेरियल डाउनलोड करण्यात अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, किंवा तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता। तर भावांनो, मी gplink यासाठी देतो, तर आपल्याला यूट्यूबवरून अजून काही इन्कम म्हणजे काही अर्निंग होत नाही, त्यामुळे मी gplink देतो। जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होईल त्यानंतर मी gplink वापरणं बंद करेल, तर तेव्हा डायरेक्ट मी गुगल ड्राईव्हची लिंक देईल। तोपर्यंत मी gplinkच वापरणार। भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच। तुम्ही मला नेक्स्ट व्हिडिओचा टॉपिक कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगू शकता। तुम्हाला ज्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायला आवडेल तो टॉपिक तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगू शकता। तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय शिवराय।